या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं, दोडामार्गमध्ये पट्टेरी वाघाचं दर्शन आणि जिल्ह्यात 7 मेला मतदान, जिल्हा प्रशासन सज्ज। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टी दे रिफ्रेश हमी। दिल्ली कथित मद्य घोटाळा प्रकरणात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली राऊस एव्हेन्यू न्यायालयानं जामीन मंजूर केलाय। दिल्ली सरकारच्या कथित मद्य विक्री घोटाळा प्रकरणात सक्तवसुली संचालनालयानं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 7 वेळा समन्स बजावले होते, मात्र अरविंद केजरीवाल हे चौकशीसाठी हजर झाले नव्हते। यानंतर ईडीकडून न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती। याचिकेच्या सुनावणीवेळी न्यायालयाने मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज 16 मार्चला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले होते। न्यायालयाच्या आदेशानंतर मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज न्यायालयात हजर राहिले। यावेळी न्यायालयाने 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावरती आणि 1 लाख रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावरती जामीन मंजूर केला। याआधी या दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणात ईडीकडून आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंह यांची देखील चौकशी केली होती। संजय सिंह यांच्या चौकशीनंतर त्यांना अटक झाली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून केंद्रीय निवडणूक आयोगानं 7 टप्प्यातील निवडणूक कार्यक्रमात जाहीर केला। त्यानुसार 19 एप्रिलपासून देशात लोकसभा निवडणुका होणार असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे। तर महाराष्ट्रातही 5 टप्प्यात निवडणूक होणार आहे। यंदा 18व्या लोकसभेसाठी निवडणूक होत आहे। We'll be announcing schedule in 3 phases. First, for the by-elections. There are 26 assembly constituencies in the country जहां बाई पोल होना अभी
है ड्यू। बिहार, गुजरात, हरियाणा, झारखंड, महाराष्ट्र, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, वेस्ट बंगाल, तेलंगाना, हिमाचल प्रदेश, राजस्थान, कर्नाटका, तमिलनाडु, इन सब राज्यों में बाई इलेक्शंस होना ड्यू है। आज तक की जितनी भी वैकेंसी थी बाई इलेक्शंस की 26 की 26 हम पूरी कर रहे हैं, ताकि हमारे खाते में कोई भी वैकेंसी ना रहे। और ये उसी फेज में होंगी जिस फेज में पार्लियामेंट्री इलेक्शन उस पर्टिकुलर इलाके में हो रहा है। वो कब हो रहा है वो मैं आपको जब फेज आएंगी तो उसमें दिखा दूंगा। बट ऑल दी 26 assembly constituencies will go to the by-poll so that during this election itself we can complete this entire process. अगर आपने नोट कर लिया हो तो now I come to the assembly elections. साथियों, 4 राज्यों में असेंबली इलेक्शंस जैसे मैंने बताया था जून में खत्म हो रहे हैं। सिक्किम जो 2 जून को विद 32 असेंबली सीट्स, उड़ीसा जून 24th June with 147 assembly constituencies, Arunachal Pradesh on 2nd of June with 60 assembly constituencies, Andhra Pradesh on 11th June 24 with 175 assembly constituencies. These are the simultaneous elections to the parliament. They'll be held simultaneously. They will also be held in the same phase where the parliament elections will be held. So now, when I tell you the parliamentary elections, then I will tell you. But in case of Andhra Pradesh, the date of issue of Gazette notification would be 18th of April 2024, or date of poll would be 13th May 2024. तो आंध्रा के केस में नोटिफिकेशन 18 अप्रैल 24 को होगा और डेट ऑफ पोल 13 मई 24 को होगी। इसके बाद अरुणाचल प्रदेश में डेट ऑफ गजट नोटिफिकेशन 20 मार्च को होगा और डेट ऑफ पोल 29 अप्रैल को होगी। 20 मार्च को गजट नोटिफिकेशन, 29 अप्रैल को डेट ऑफ पोल, सॉरी 19 अप्रैल को, 20 मार्च 19 अप्रैल। इस प्रकार सिक्किम में भी 20 मार्च और 19 अप्रैल, 20 मार्च को नोटिफिकेशन, 19 अप्रैल को डेट ऑफ पोल। उड़ीसा में फर्स्ट नोटिफिकेशन, दिस विल बी कंडक्टेड इन phases, and first phase would be on 18th April and date of poll would be 13th May. 5th phase में होगा second phase of the Assembly of Odisha, 26th April and 20th May. Then 6th phase and 7th phase also, Odisha would have the Assembly elections. 6th phase being on 29th April and 25th May elections. ये सब आपके साथ में हम अभी शेयर कर रहे हैं ताकि आपको लिखने में, रिपोर्ट करने में इसको आसानी हो। कमिंग टू दी जनरल इलेक्शंस टू दी लोकसभा, जो विश्व का सबसे बड़ा लोकतांत्रिक त्योहार है, सबसे बड़ा लोकतांत्रिक त्योहार, बिगेस्ट, 543 पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसीज, ऑफ विच 84 are reserved for SCs and 47 are reserved for STs. तो इस 543 पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसीज के महात्योहार में शेड्यूल बताने से पहले सभी वोटर्स का फिर से हाथ जोड़ के आग्रह, अनुरोध, गुजारिश दैट प्लीज ज्वाइन फॉर द वोटिंग, कम ऑन द डे ऑफ वोटिंग, छुट्टी मनाने ना जाएं, जरूर आ जाएं। शेड्यूल ऑफ द लोकसभा पोल, Phase 1. We'll do it in 7 phases, as was done last time. 7 phases. Phase 1 will start from 20th March notification, 5 days from now. And last date of withdrawal would be 30th March and date of poll would be 19th of April. इसमें फेज 1 का शेड्यूल एक दिन से हमें 2 बार करना पड़ रहा है। फिर बिहार के लिए वहां एक फेस्टिवल है,
तो नोटिफिकेशन की डेट सेम है, लेकिन बस लास्ट डेट ऑफ विड्रॉल हमें 30 मार्च की जगह 2 अप्रैल सिर्फ बिहार की फर्स्ट फेज के लिए करनी पड़ रही है, क्योंकि वहां त्योहार हैं। और 19 अप्रैल को यहां वोटिंग होगी और पूरी कंट्री में 4 जून को काउंटिंग होगी। सो फेज 1 दिस विल लुक लाइक दिस। ये मैप भी हम आपको प्रोवाइड कर देंगे। अभी ये जो येलो पोर्शन है ये ऐसा दिखाई देगा। तो इसमें जो फेज 1 का जो मैप है, इसमें नॉर्थ ईस्ट, नीचे तमिलनाडु, राजस्थान, सेंटर में छत्तीसगढ़, मध्य प्रदेश और उत्तराखंड, और ऊपर में जम्मू कश्मीर की 1 पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूंसी। ये येलो फर्स्ट फेज का आपके सामने में मैप है। सेकंड फेज और फर्स्ट फेज में 21 स्टेट्स जाएंगी पोल में। सेकंड फेज notification will start on 28th of March and date of poll will be 26th of April. Similarly here in case of J&K, because of the some holiday, the date of one day would be different, date of security of nomination would be different, but date of gazette notification और date of poll would be common. फेज 1 में 21 राज्य पोलिंग में जाएंगे और फेज 2 में उसमें से और राज्य जुड़ जाएंगे। सो दिस इज द मैप विच वुड बी फेज 2, जिसमें हम नॉर्थ ईस्ट में काफी जगह चुनाव को कंप्लीट करते हुए, तमिलनाडु में कंप्लीट करते हुए, सेकंड फेज में राजस्थान को भी कंप्लीट करेंगे। फेज 3 would be from 12th of April and date of poll will be 7th of May. इसमें भी टोटल 12 स्टेट्स उस समय में जा रही होंगी और इस फेज में 3 नए राज्य में चुनाव शुरू होगा। इसका मैप कुछ इस तरह से दिखाई देगा। राजस्थान हम कवर कर चुके होंगे, तमिलनाडु कवर कर चुके होंगे, केरला कवर कर चुके होंगे, गुजरात इसमें कवर कर लेंगे, नॉर्थ ईस्ट पूरा कवर कर चुके होंगे और हम नए राज्यों को मिला के 3 इसमें नए राज्य भी जुड़ेंगे। फोर्थ फेज में 18 अप्रैल को गजट नोटिफिकेशन होगा और डेट ऑफ पोलिंग वुड बी 13th of May. Date of counting in the entire country would be 4th of June for all by-elections, for the assembly elections, for the parliamentary elections. इसका मैप कुछ इस तरह का दिखाई देगा। इस समय तक हम इसमें तेलंगाना, आंध्रा, उड़ीसा would start and by that time other than that entire South India would be complete, entire Western India would be complete, North East would be complete. और फिफ्थ फेज 26 अप्रैल से शुरू होगी और 20 मई तक चलेगी। 20 मई तक डेट ऑफ पोल होगी, बीच में नॉमिनेशन, स्क्रूटनी और विड्रॉल की डेट्स रहेंगी। काउंटिंग ऑफ कोर्स इज 4th of June. It will look like this, which is in front of you. And phase 5 में 49 constituencies will be going to the poll. Phase 6 में 57 constituencies will go to the poll, starting from the Gazette notification on 29th of April and finishing on 25th of May 2024. इसका मैप कुछ इस तरह का दिखाई देगा कि मोस्टली यूपी, बिहार, बंगाल, उड़ीसा और साथ में कुछ नॉर्थ का पोर्शन चालू रहेगा। लास्ट फेज, 7th phase notification will be on 7th of May and polling on 1st of June. तो लास्ट पोलिंग would be on 1st of June and counting on 4th. and इस फेज में पूरा पंजाब, हरियाणा भी शामिल रहेगा, बंगाल, बिहार, उड़ीसा। This is how the map will look. Yellow denotes the first phase and accordingly the legends are given. We will share this map also with you, ताकि आप इसे अपने साथ रख सकें, इसके हिसाब से देख सकें। ये भी कोशिश की है हमने, और अगर पूरी फेज वाइज हम पिक्चर दें, ये भी एक अच्छी
स्नैपशॉट है, जिसमें फेज 1 में 102 कॉन्स्टिट्यूएंसीज, फेज 2 में 89, फेज 3 में 94, फेज 4 में 96, 49, 57, 57. So we'll start with the 102, the largest, slowly come down and finish northeast, move up from the south and finish the western area. तो इसमें वेदर और हर चीज का ध्यान रखते हुए काफी सोचने के बाद ये शेड्यूल बनाया गया है। विद दिस जो सिंगल पोल डेट है वो 22 स्टेट में होगी। 2 राज्य 4 बार में जाएंगे, कर्नाटका, राजस्थान, त्रिपुरा, मणिपुर। 3 फेज में 2 जाएंगे, छत्तीसगढ़ एंड असम। 4 फेज में 3 जाएंगे, उड़ीसा, मध्य प्रदेश, झारखंड। 5 फेज में 2 जाएंगे, महाराष्ट्र एंड जम्मू कश्मीर। जम्मू कश्मीर की हर पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी के लिए 1 फेज होगी। और 7 फेज में 3 जाएंगे, उत्तर प्रदेश, बिहार एंड वेस्ट बंगाल। विद दिस फ्रेंड्स, आई एंड माई एड्रेस एंड थँक यू व्हेरी मच। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। आ आ आई यस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। जैवविविधतेने समृद्ध असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळकोकणात दोडामार्ग तालुक्यातील तळकट खडपडे कुंभवडे रस्त्यावरती खडपडे येथे शनिवारी सकाळी 11:30च्या सुमारास पट्टेरी वाघाचं दर्शन झालं। या मार्गावरून प्रवास करणारे शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवत व त्यांच्या टीमला या पट्टेरी वाघाचं दर्शन झालं असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेषतः दोडामार्ग तालुक्यात पट्टेरी वाघांचं अस्तित्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय। कोकणातील सह्याद्री पट्ट्यात वाघांचं अस्तित्व कायम असल्यानं येथील जीवसृष्टी समृद्ध असल्याचंही द्योतक आहे। तळ कोकणात बिबटे तर अनेकदा अनेकांच्या नजरेत येत असतात, मात्र आता पट्टेरी वाघ थेट कॅमेराबद्ध झाल्यानं कोकणात पट्टेरी वाघांचं अस्तित्व अधोरेखित झालंय। तिलारी राखीव संवर्धन क्षेत्रात सुद्धा पट्टेरी वाघांचं दर्शन होत असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे। मात्र आता पट्टेरी वाघ कॅमेऱ्यात कैद झाल्यानं व तालुक्यातील नागरिकांनी त्याला प्रत्यक्ष बघितल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन्य प्राण्यांच्या संपत्तीसाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। लोकसभा मतदानाचे निवडणुकीचे बिगुल अखेर आज वाजले। सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान जे होणार आहे ते 7 मेला होणार आहे आणि या दृष्टिकोनातून आजपासून आदर्श आचारसंहिता जी म्हटली जाते ती आजपासून जिल्ह्यामध्ये या पूर्ण मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे। एकूणच या सगळ्या दृष्टिकोनातून जर ह्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर जे काही या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठीचं जे काही शेड्यूल असणार आहे ते साधारणपणे असंच असणार आहे की निवडणुकीची जी काही अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे तो 12 एप्रिल आहे। नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 19 एप्रिल आहे। नामनिर्देशन पत्रांची छाननी जी केली जाणार आहे ती 20 एप्रिलला केली जाणार आहे। उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक 22 एप्रिल आहे। मतदानाचा दिनांक 7 मे आहे आणि मतमोजणी 4 जूनला होणार आहे। एकूणच जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जर मतदारांची संख्या बघितली, कारण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असा हा विस्तृत असा मतदारसंघ आहे आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांची जर संख्या बघितली तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 23/1/2024च्या अर्हता यादीनुसार मतदारांची जी संख्या आहे पूर्ण जिल्ह्याची ती 6,57,780 आहे आणि त्याच्यामध्ये कणकवलीमधले मतदार आहेत 2,25,588, कुडाळमधले मतदार आहेत 2,10,378, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे मतदार आहेत 2,21,814।
हे मिळून सगळे एकूण टोटल आहेत 6,57,780 जे मतदार आहेत ते आपल्या ह्या मतदानाचा हक्क 7 मे रोजी बजावणार आहेत. यातलं जर थोडंसं बायफर्केशन केलं तर 18-19 वयाचे जे काही वोटर्स आहेत, मतदार आहेत, त्यांची संख्या 5,759 आहे आणि जे दिव्यांग बांधव भगिनी आहेत त्यांची संख्या 7,565 आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. एकूणच जर आपल्या जिल्ह्यातली जर पोलिंग स्टेशन्स बघितली, निवडणूक मतदान केंद्र जर बघितली तर एकूण 918 मतदान केंद्रांवरती हे इलेक्शन होणार आहे. निवडणुकीची प्रक्रिया होणार आहे, मतदानाची प्रक्रिया होणार आहे. त्यातली कणकवलीमध्ये 332, कुडाळमध्ये 278 आणि सावंतवाडीमध्ये 308 मतदान केंद्र असणार आहेत. एकूणच या सगळ्या जर गोष्टींचा विचार केला तर आजपासून ही आचारसंहिता सुरू झालेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी आतापर्यंत जे काही उमेदवार, पक्षांचे उमेदवार जाहीर होण्याचं जो काही एक थ्रिल होतं, त्यापैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने आपला मतदार ऑलरेडी जाहीर केलेला आहे आणि ते मागच्या 2 टर्मचे जे खासदार आहेत विद्यमान खासदार विनायक राऊत हेच त्यांचा कॅन्डिडेट असणार आहे. मात्र भाजप आणि शिवसेनेने आपला उमेदवार कोण असणार आहे याबाबतची मात्र फार मोठी अशी गुप्तता पाळलेली आहे. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या लोकांची नावं येत आहेत, मग ते भैया सामंत असोत, कधी केंद्रीय मंत्री नारायण राणे असोत, कधी आणखीन कोणी असो तर आणखीन कोणी असो. परंतु अगदी परवापर्यंत सुद्धा गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की युतीचाच उमेदवार रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये असेल. मात्र तो कमळ चिन्हावर लढेल की तो शिवसेनेचा असेल की बीजेपीचा असेल हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाहीये. दरम्यानच्या कालावधीमध्ये भाजपने वेळोवेळी असं सांगितलेलं आहे की जो इथला उमेदवार असेल तो कमळ ह्या चिन्हावरच लढेल, ही जी काही निवडणूक आहे ती लढेल. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये गोव्याचे मुख्यमंत्री येऊन गेलेले होते, त्यांनी देखील असं विधान केलेलं होतं की इथला जो उमेदवार असेल तो निश्चितच कमळ ह्या चिन्हावर लढणारा असेल. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचा, शिवसेनेचा ह्या युतीचा उमेदवार कोण असेल याची मात्र फार गुप्तता आणि त्याची उत्कंठा सगळ्यांनाच लागून राहिलेली आहे. एकूणच उमेदवार कोणी असला तरी या मतदारसंघातली ही जी काही निवडणूक होणार आहे ती निश्चितच चुरशीची होणार आहे, हे निश्चित. कारण पहिल्यापासूनच हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेमध्ये मध्यंतरी पडलेली जी काही 2 विभाग पडले गेलेले आहेत, त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये काय ट्रान्सफॉर्मेशन्स होऊ शकतात, काय बदल घडू शकतात हे निश्चितच बघणं उत्कंठेचं ठरणार आहे. एकूणच आताच जिल्हाधिकारी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण प्रोसेसची माहिती दिलेली आहे. तरीही येणारा हा जो काही काळ आहे हा सणांचा कालावधी आहे. मग त्याच्यामध्ये गुढीपाडवा आला, रामनवमी आली, शिमगोत्सव आला. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती या आचारसंहितेच्या अनुषंगाने कशा पद्धतीचे निर्णय घेतले जातील किंवा काय हे देखील वेळोवेळी येणाऱ्या सूचनांनुसार ठरवले जातील. मात्र कुठल्याही प्रकारचा राजकीय प्रसिद्धी न होता या सणांची आपण निश्चितच ते सण आपण साजरे करू शकतो असं देखील त्यांनी क्लिअर केलेलं आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक आहे ती निश्चितच चुरशीची होणार आहे, उत्कंठावर्धक होणार आहे आणि लवकरच जेव्हा युतीचा उमेदवार जाहीर होईल त्यावेळेस हे चित्र स्पष्ट होईल आणि हा जो काही निवडणुकीचा टेम्पो आहे त्याला एक गती येईल. कॅमेरामन साहिल बागवेसह देवयानी वरसकर, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आई. येस. ब बदक. कणीदार. ख खमंग. गोकुळ. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
17 मार्च सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष मी व माझ्या पूर्ण पदाधिकारी सहकारी माझे सगळे मित्रमंडळी यांनी अनेक वर्ष मला वाटतं 2009 पासून 2024 पर्यंत मोठे कार्यक्रम आजपर्यंत सेलिब्रेट केले. अनेक प्रकारचे आजपर्यंतचे लोकहिताचे कार्यक्रम आम्ही राबवले आणि 2024 मध्ये आज मला वाटतं 3 वाजता संध्याकाळी आचारसंहिता लागू होत असल्यामुळे ह्या वर्षीचे सेलिब्रेशन आम्ही करू शकलो नाही. हे थोडंसं आम्हाला दुःख आहे. परंतु जेव्हा आचारसंहिता संपेल त्यावेळी खरोखरच आपल्या कोकणी जनतेसाठी जेवढी आम्हाला मदत करता येईल, गोरगरीब जनतेला जेवढं काय आम्ही देऊ शकतो. बघा, इच्छुक म्हणण्यापेक्षा इच्छुक राहायचा अधिकार अनेक जणांना असतो, म्हणजे तो कोण रोखू शकत नाही. परंतु भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि या महासागरामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षामध्ये मला वाटतं जेवढे मतदारसंघ आहेत, तर मला वाटतं एका मतदारसंघात 5-5, 10-10 लोक इच्छुक असतात. त्यापैकी आम्ही सुद्धा आहोत. परंतु भारतीय जनता पक्ष हा एवढा मोठा महासागर आहे की आमचं राष्ट्रीय नेतृत्व, राज्य लेवलचं नेतृत्व ज्यावेळी एखादं नाव जाहीर करतं आणि ते नाव राष्ट्रीय लेवलवरनं जाहीर होतं, त्यावेळी भारतीय जनता पक्षामध्ये एक शिस्त आहे की नाव जाहीर झाल्यानंतर त्या नावाला संपूर्ण इच्छुक उमेदवारांनी सपोर्ट करणं ही काळाची गरज आहे. आणि तो उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरती कसा निवडून येईल ह्याची जबाबदारी ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर असते. इच्छुक अनेक जण असतात, त्यापैकी मी पण आहे. परंतु इच्छुक असून चालत नाही. ज्यावेळी नेतृत्व एखाद्या व्यक्तीला जाहीर करते, त्या नेतृत्वाला सपोर्ट करायचं काम आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं असतं. 2 प्रकार आहेत. मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे इच्छुक व्हायला काही अडचण नसते. प्रत्येकाला अधिकार आहे. भारतीय जनता पक्षाचा छोटा जेवढा कार्यकर्ता आहे तो सुद्धा इच्छुक असू शकतो. आणि ज्यावेळी राष्ट्रीय नेतृत्व, राज्य लेवलचं नेतृत्व किंवा आपल्या या विभागाचं नेतृत्व जेव्हा सिलेक्शन करतात, त्यावेळी त्याच्यात जो फायनल झालेला उमेदवार असतो त्याला सपोर्ट करणं हे आपलं सगळ्यांचं कार्य आहे आणि कर्तृत्व आहे. कारण भारतीय जनता पक्षामध्ये शिस्त ही पाळली जाते. कोणी तयारी केली म्हणजे त्याला तिकीट मिळालं असं नाही आहे. तिकीट मिळणं वेगळं आणि तयारी करणं वेगळं. त्यामुळे मला वाटतं ही तयारी पुढच्या 5 वर्षाची पण असू शकते किंवा इतर विधानसभेची सुद्धा असू शकते. परंतु येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष जो निर्णय देईल तो आपणाला मान्य असणार. कारण जसं मी कार्य करतोय, काम करतोय, तर मला असं वाटतंय की मी सांगण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन जर विचारलात तर जनतेमध्ये असे प्रश्न केले जातात की विशाल परब लोकसभा लढवणार का, विधानसभा लढवणार का. तर माझा प्रश्न एकच असतो की आपलं राज्याचं आणि देशाचं नेतृत्व किंवा आमचं या जिल्ह्याचे नेतृत्व आहेत, माननीय नारायणराव राणे साहेब म्हणा किंवा रवींद्रजी चव्हाण साहेब आहे, या नेतृत्वाने जर ठरवलं तर जी जबाबदारी द्यायची त्यांनी ठरवली ती जबाबदारी मी पूर्ण करेन. त्यांनी समजा एक कार्य करायला मला दिलं, बाबा ह्या मतदारसंघामध्ये काम कर, तर ते कार्य मी नक्कीच त्यांच्या मनासारखं करेन. माझा स्वभाव असा आहे की आपल्याकडनं आपण 100 रुपये कमवले तर त्याच्यातले 10 रुपये आपल्या जनतेला फायदा व्हायला पाहिजे. मला वाटतं 2009 पासून आजपर्यंत माझ्या इतिहासात मी अनेक गोरगरीब जनतेला मदत करायचं कार्य केलं आहे. मी कोणती अपेक्षा ठेवली नाही मला खासदारकीच मिळणार, आमदारकी मिळणार. जे मिळेल ते घेऊन पुढे जाऊन आपण आपल्या पदाचा फायदा हा आपल्या लोकांना, जनतेला व्हायला पाहिजे. मला वाटतं मी कोणतीही जिल्हा परिषद आजपर्यंत लढवलेली नाही किंवा पंचायत समिती लढवलेली नाही. पण मला असं वाटतं जिल्ह्यातील अनेक गोरगरीब जनतेला, मी तो कुठल्या विभागातला आहे ते मी पाहिलेलं नाही, मला वाटतं देवगडपासून कणकवलीपासून ते दोडामार्गपर्यंत जिल्हाभर जिथनं कोण येतोय त्याला मदत करायचं कार्य मी केलेलं आहे. परमेश्वर पाहत असतो आणि राष्ट्रीय नेतृत्व म्हणा, राज्य नेतृत्व म्हणा, हे सगळे पाहत असतात. त्यांना त्यांच्या मनामध्ये ज्या वेळ वाटेल की हा माणूस योग्य आहे या ठिकाणी, त्यावेळी नक्कीच ते मला त्या ठिकाणी चांगली वर्णी लावतील
एवढी मला अपेक्षा आहे. आजचा वाढदिवस म्हणजे मला वाटतं 3 वाजता आचारसंहिता जाहीर होऊ शकते. मला वाटतं माझे कार्यक्रम हे पूर्ण जिल्ह्याने आणि कोकणाने पाहिलेले आहेत. मी करताना 1-2 कार्यक्रम करतो, पण ते कोकणी जनतेला फायदा होईल असे कार्यक्रम करतो. त्यामुळे धान्य वाटप किंवा ह्या गोष्टी संपूर्ण जिल्हाभर चालू आहेत, आम्ही पण करणारच आहोत. पण जो खरोखरच एखादा नेत्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम कसा असावा हा पाहण्यासाठी आपण पुढच्या वर्षी, मला वाटतं इथे आमदार खासदार झालेले असतीलच, मला वाटतं ह्या वर्षीचा कार्यक्रम पुढच्या वर्षी पण घेऊ. पण करत असताना त्याचा फायदा जनतेला व्हायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल सिंहगर्जनेसारखं नाटक हे आमची जनता मला वाटतं 5-10 हजार रुपये तिकीट देऊन पाहू शकत नव्हतं. बेळगावला पाहायला जायचे, कोल्हापूरला पाहायला जायचे, ते मी मोफतमध्ये लाखोंच्या संख्येने गोरगरीब जनतेला ओपन ठेवलेलं होतं. तर असं काहीतरी वेगळं आगळं करण्याचा उद्देश माझा कायमच असतो आणि आत्तासुद्धा आहे. परंतु आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे आपण हे करू शकत नाही. त्यामुळे हाच कार्यक्रम आम्ही पुढील वर्षी खूप चांगल्या प्रमाणावर करू, चांगल्या धमाक्यात करू, एवढं मी तुम्हाला आश्वस्त. हो, 100%. पुढच्या वर्षीचा हा त्यांचा वाढदिवस आमदार निलेश राणेसाहेब म्हणून असेल. बघा, इथे मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी गेले अनेक वर्ष सामाजिक उपक्रम करतोय. मला इकडे आमदारकी मिळणार किंवा खासदारकी मिळणार हा माझी अपेक्षा आजही नाही, पुढे नाही. जेव्हा पक्ष निष्ठा ठेवल्यानंतर पक्ष जो देईल जबाबदारी, ती जबाबदारी मी पूर्ण करेन आणि पक्ष सांगेल तसं मी वागेन. माझे वरिष्ठ, माझे नेते आहेत, हे सांगतील तसं मी कार्य करेन. त्यामुळे आमदारच व्हायला पाहिजे आणि खासदारच व्हायला पाहिजे आणि मग मी या एरियाचा विकास करेन किंवा लोकांसाठी काही करेल असं नाही, असं माझं मत आहे. परंतु कर्मभूमी आपली सावंतवाडी असल्यामुळे आपण भविष्यात लोकांसाठी कार्य हे कायमस्वरूपी चालू ठेवू. मग त्या ठिकाणी पक्ष सांगेल की बाबा हे कार्य तू चालू ठेव, तुला त्याचं फळ मिळेल. त्यामुळे मी माझं कार्य हे चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे काय मिळेल याची अपेक्षा मी करत नाही. लोकसभा म्हणा किंवा विधानसभा, हे सगळे उपक्रम आणि हे कार्यक्रम हे पुढे चालू राहतीलच. आमचे वरिष्ठ नेते जो आदेश देतील तसं आम्ही काम करत राहू. हो, 100%. इच्छुकांच्या यादीमध्ये माझं सुद्धा नाव आहे. परंतु इच्छुक असणं हे काय चुकीचं नाही आहे. परंतु मी गोरगरीब जनतेसाठी कार्य करणार, या कोकणी जनतेसाठी काम करणार, हे माझं ब्रीदवाक्य गेले अनेक वर्ष आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा चालू राहणार आहे. मी फुकट आणि पोकळ आश्वासन देणार नाही. पण मला पत्रकार बंधूंनी परफेक्ट प्रश्न विचारला, मला आवडला तो प्रश्न. राजकारणापेक्षाही मला समाजकार्य खरोखर आवडते. तर महिलांसाठी मला वाटतं सावंतवाडीमध्ये बचत गटांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. एकदम परफेक्ट आहे वाक्य. आणि कदाचित आमदार खासदार झाल्यानंतर माणूस विसरून जातो, पण मला असं वाटतंय की या विभागामध्ये महिलांसाठी एक स्वयंरोजगार साठी मी माझ्या एका मोठ्या कंपनीशी, अमूल कंपनीशी माझं बोलणं चालू आहे. योग्य टायमामध्ये आचारसंहिता झाल्यानंतर माझा प्रयत्न असेल सावंतवाडी मतदारसंघामधील जेवढ्या बचत गटांचे जे काय प्रोडक्ट तयार होतात इथे, आंबा, काजू म्हणा किंवा इतर अनेक नैसर्गिक आमची कोकणातली जी काय सामुग्री आहे, या रॉ मटेरियलपासून चांगले पदार्थ बनवून एक्सपोर्ट होण्यासाठी मोपा एअरपोर्ट या किंवा आमच्या एक्सपोर्टची जी जेट्टी आहे त्या ठिकाणावरून बाहेरच्या देशात जाण्यासाठी किंवा राज्य लेवलवर किंवा भारत देशभर आपलं प्रोडक्शन कसं जावं याच्यासाठी माझे 100% महिलांसाठी हे जे काही उपक्रम आहे तो मी हातामध्ये नक्कीच घेणार आहे. 4 मुलं आली होती टोटल आणि याच्यामध्ये 7,800 मुलांना आम्ही नोकरी दिली आजपर्यंत. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं अजून 3-3.5 हजार मुलं ही अजूनही वेटिंगवर आहेत. त्यांना जॉब कार्ड सिस्टीममध्ये आम्ही बसून घेतले आणि दर सोमवारी त्यांच्या मोबाईलवरती मेसेज जायचं सिस्टीम चालू आहे. हां, एक नोकरी मार्गदर्शन केंद्र आम्ही चालू आहे. मला वाटतं आता त्या आचारसंहितेमुळे थोडं स्टॉप करावं लागेल. पण जेव्हा आचारसंहिता पूर्ण होईल त्यावेळी मी एक पत्रकार परिषदेमध्ये कोकणी आपल्या मुलांसाठी म्हणा, महिलांसाठी म्हणा आणि बेरोजगार मुलांसाठी आणि ज्येष्ठ लोकांसाठी आम्ही काही उपक्रम हातीमध्ये घेणार आहोत. माझं पहिलंच वाक्य आहे की विकास या गोष्टीसाठी पक्ष 2 मिनटं आम्ही बाजूला ठेवतो. विकास हो, बघा आम्ही सत्तेमध्ये आम्ही केव्हा आलो? आम्ही भारतीय जनता पक्ष केंद्रात सत्ता आहे,
पण आम्ही राज्यामध्ये आम्ही नंतर सत्तेत आलो, पण विकासाच्या बाबतीमध्ये जिथे जिथे आम्हाला कॉम्प्रोमाइज करायचं असेल त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेसाठी आम्ही मॅनेज करून आम्ही त्या ठिकाणी जनतेसाठी आम्ही विकासासाठी एकत्र येतो. आणि दीपक भाई आणि आम्ही येण्याचा संबंधच नाही आहे. दीपक भाईंच्या विकास कार्यासाठी आमचं सहकार्य नक्कीच असणार. आमचं एक ध्येय आहे आणि आमचा उद्देश आहे की आपण जे काय कार्य करतोय हे कोकणी जनतेला फायदा होणं हे काळाची गरज आहे. राजकारणासाठीच आपण एकत्र येऊन काहीतरी वेगळं करावं असं नाही. तर आमचं असं मत आहे प्रामाणिक की या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघ म्हणा किंवा विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आपल्याकडनं आपल्या जनतेला कसा फायदा होईल याचे प्रयत्न आमचे फक्त चालू आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं. दोडामार्गमध्ये पट्टेरी वाघाचं दर्शन आणि जिल्ह्यात 7 मेला मतदान. जिल्हा प्रशासन सज्ज. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.